नमस्कार. कोकणसार लाईव्हच्या या विशेष चर्चासत्रात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आपल्या चर्चासत्राचा विषय आहे आचारसंहिता लांबली, विकास कामांचं काय. एका ठिकाणी आचारसंहिता सुरू झाली आपल्याकडे 14 मार्चला. आज 1 तारखेला या मतदानाचा शेवटचा टप्पा देखील होणार आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या एका बातमीने आज सकाळपासून सगळ्या लोकांच्या मनामध्ये एक शंका उत्पन्न केलेली आहे की या पावसाळ्याच्या सीझनच्या पूर्वीची जी काही कामं असतात ती करण्यासाठी किंबहुना अजूनही महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाणी टंचाईची प्रचंड मोठी झळ आहे, त्याला जर टॅकल करायचं असेल तर काही पॉलिसी डिसिजन घ्यायचे असतील तर आचारसंहिता ही कशा पद्धतीने आपल्याला हात देऊ शकेल किंवा कशा पद्धतीने ती आपल्याला काही सूट देऊ शकेल. मात्र ही जी बातमी आलेली आहे आजच्या पेपरमध्ये तिने या सगळ्याच गोष्टींच्या ह्याच्यावरती त्या आशा कुठेतरी फोल ठरवलेल्या आहेत. ती बातमी अशी आहे की नवीन सरकार येईपर्यंत आचारसंहिता कायम. जोपर्यंत नवीन लोकसभा स्थापन होत नाही तोपर्यंत आचारसंहितेमध्ये शिथिलता दिली जाणार नाही अशी महत्त्वपूर्ण माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली आहे. तसं जर बघितलं तर मतमोजणी झाल्यानंतर आचारसंहिता जी असते ती संपुष्टात येते. मात्र यावेळेस तसं काही होणार नाही आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबनजी साळगावकर. नमस्कार. खूप स्वागत आहे. आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर. पारसेकरजी तुमचेही स्वागत आहे. आपला विषय अर्थातच आचारसंहिता लांबली, विकास कामांचं काय. एकीकडे आपण कोकणातही बघितलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पाणी टंचाई हा आजचा कळीचा मुद्दा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर आता पाऊस येण्याच्या टप्प्याच्या अगोदर हा जो काही अजूनही टंचाईच्या ज्या काही झळा लोकांना बसतायत, ग्रामीण भागातल्या लोकांना बसतायत, त्याच्या अनुषंगाने ह्या आचारसंहिता लांबल्याचा हा जो काही मुद्दा आहे तो कितपत योग्य आहे असं वाटते. काय सांगाल साळगावकर साहेब? मुळात एक ह्या ठिकाणी सांगेन की आपला भारत देश आहे, ह्या भारत देश सुटी प्रधान भारत देश म्हणता येईल. कारण 1 महिन्याचा कालावधी जर तुम्ही काढला तर 9-9, 10-10, 14-14 दिवसाच्या सुट्या म्हणजे सण असतील किंवा राष्ट्रीय कार्यक्रम असतील, राष्ट्रीय सण असतील तर 14-14 दिवस एका महिन्यामध्ये सुट्या दिसतात त्या ठिकाणी. कारण गेली 25 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं. नगरसेवक म्हणून जवळजवळ 25 वर्ष होतं. त्यात 8 वर्ष नगराध्यक्ष, 4.5 वर्ष उपनगराध्यक्ष अशा. तर मी त्या ठिकाणी बसून काम करत असताना मला जाणवायचं की एवढ्या सुट्ट्या आहेत, 8 तास. येणारा कर्मचारी पहिल्यांदा अर्धा तास उशिरा येतो, जाताना अर्धा तास लवकर जातो, मधली जेवणाचं आहे. तर ही जी यंत्रणा आहे पूर्ण, ती यंत्रणा कुठेतरी चुकीचं दिसते. आता कॉर्पोरेट सेक्टर आहेत, मोठे पगार आहेत, परंतु कॉर्पोरेट सेक्टरमध्ये तुम्हाला 8 तासाचं काम नाही, तिथे 20-20 तास पण काम करावं लागतं. आता आचारसंहितेच्या मुद्द्यावरती आपण येऊया. आचारसंहिता ज्या म्हटलं तर या ठिकाणी जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, त्यानंतर नगर परिषद आहेत, विधानसभा आहे, लोकसभा आहे, पदवीधर मतदारसंघ आहे, त्यानंतर शिक्षक मतदारसंघ. सातत्याने 5 वर्षामध्ये आचारसंहिता लागत असतात आणि त्याचा परिणाम हा विकास कामावरती होतो निश्चितच. बरोबर आहे. एकूण पारसेकरजी तुम्ही काय सांगाल? कारण पाणी टंचाईच्या झळा एकीकडे आपल्याकडे बसतायत. कोकणात सुद्धा काही ठिकाणी जरी कागदोपत्री पाणी टंचाई जरी दाखवत नसले तरी अनेक आपल्या महिला भगिनींना खूप लांबवरती जाऊन पाण्याच्या एकेका हंड्यासाठी खूप त्रास घ्यावा लागतोय. महाराष्ट्रातली तर म्हणजे जर मराठवाड्यातली परिस्थिती आपण नेहमी जी बघतो ती तर फार भीषण अशी आहे. एकूणच या निर्णयाचा किंवा या त्यांच्या घोषणेचा कितपत परिणाम आपल्या ह्या सगळ्या ह्याच्यावरती होईल? महत्वाची गोष्ट म्हणजे की हा जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. आता हा निर्णय का घेतला गेला, हा ज्यांनी घेतला त्यांनाच बहुतेक ते माहीत असावं. कारण ही निर्णय घेणारी मंडळी ही कायम वातानुकूलित केबिनमध्ये बसून निर्णय घेत असतात आणि ग्राउंड लेवलवर जो सर्वसामान्य माणूस असतो त्या सर्वसामान्य माणसाचा कधीही मंडळी, आमदार, खासदार, मंत्री, संत्री, त्यांच्या लेवलवर काम करणारे सगळे सेक्रेटरी ही मंडळी करत नाहीत. हे आपल्याला वेळोवेळी जाणवतं. आपण म्हटल्याप्रमाणे देशाच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या इतिहासात ही पहिल्यांदाच अशी गोष्ट आहे की काउंटिंग झालं, निकाल लागले,
जे कुणाला बहुमत पाहिजे ते बहुमत मिळालं, त्यांनी सत्ता स्थापन ज्या काय प्रक्रिया आहे राष्ट्रपतींकडे जाऊन त्या पूर्ण केल्या, ही साधारण पुढचा एक निकाल लागल्यानंतर जास्तीत जास्त 2 दिवसाचा वेळ आपण समजू शकतो, त्याची सुद्धा खरी गरज नाही. परंतु नवीन सरकार स्थापन होईपर्यंत हे सगळं लांबवलं गेलंय, जी आचारसंहिता ही चुकीची आहे आणि याचा परिणाम निश्चितपणे देशपातळीवर सगळीकडे भोगावं लागणारच. महाराष्ट्रामध्ये तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. आता जर एक दुपारी तुम्ही काही बातम्यांमध्ये बघितलं असेल तर दिल्लीमध्ये पाण्यासाठी मोठं आंदोलन सुरू आहे. दिल्ली देशाची राजधानी, पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यातील राजकारणाचा भाग जरी बाजूला ठेवला पण पाणी टंचाई आहे. मग हे असे विषय करत असताना जे सरकार तिथं असेल, मग ते कोणत्याही पक्षाचं असो, तर अशा वेळी समाजाच्या नागरिकांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना काही निर्णय घ्यावे लागतात आणि त्या निर्णयाला जर या आचारसंहितेच्या माध्यमातून प्रतिबंध घातलेला असेल तर ते चुकीचं आहे. सर्वसामान्य माणसांच्या दैनंदिन जीवनाशी हा खेळण्याचा प्रकार आहे. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट त्याच्यात अशी असते की जिल्हा लेवलवर प्रशासकीय प्रमुख कलेक्टर असतात. कोकण सगळा आपला विभाग आहे, ते कोकणाचे प्रशासकीय प्रमुख कोकण आयुक्त असतात. त्यांना काही डिस्क्रिशनरी पॉवर्स त्या विषयात आहेत. म्हणजे पाणी टंचाई, पाणी हा जीवनावश्यक गोष्ट आहे, त्याला काही डिस्क्रिशनरी पॉवर्स आहेत. परंतु त्याच्यासाठी सुद्धा त्यांना प्रायर अप्रुव्हल ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यांनी एखादा जर संवेदनशील अधिकारी असेल आणि त्यांनी समजा आता बाबा सावंतवाडी शहरात पाणी टंचाई आहे म्हणून सावंतवाडी नगरपालिकेच्या सीओने समजा शेवटी अप्रुव्हल घेतल्याशिवाय तुम्हाला पुढच्या गोष्टी करता येत नाही. जर त्यांनी स्वतःच्या मनाने केला विदाऊट टेकिंग अप्रुव्हल तर जगभरात त्याला परत त्याच्या बोकांडी तो विषय पडणार. त्यामुळे तसं होत नाही. पण हे करत असताना तिथं जी मंडळी बसलेली आहे त्या मंडळी म्हणजे राजकीय मंडळी, जे आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते त्या एवढे संवेदनशील नाही आहेत की त्या विषयाला ताबडतोब न्याय द्यावा. कारण आपण पाहतो ह्याही गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवस हा सत्तेच्या नाटकात चाललेला आहे. फक्त आणि फक्त सत्ता फोडाफोडी या सगळ्या विषयामध्ये सगळे राजकीय पक्ष, मग ती न्यायालयीन प्रक्रिया असतील, पक्ष फोडणे असतील, नवीन मंत्रिमंडळ करणं असतील, हे सगळे जे विषय आहेत त्याचकडे सगळा कल त्यांचा असतो. लोकांच्या सामान्य विषयाकडे लक्ष द्यायला ह्या मंडळीला अजिबात विषय नाहीये. येणं केलं प्रकारानं सत्ता मिळवणं, ती सत्ता लोककल्याणासाठी नसते, ती सत्ता त्यांची घरं भरण्यासाठी असते, ती सत्ता त्यांची पुढच्या 18 पिढ्या ह्या सुजलाम सुफलाम करण्यासाठी असते. त्यामुळे हा जो निर्णय लांबलेला ह्या निर्णयाचे फार दूरगामी परिणाम होणार आणि हे दूरगामी परिणाम ह्या लोकांना भोगावे लागणार नाहीत. हे दूरगामी परिणाम तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसांना भोगावे लागणार. त्यामुळे मी तुमच्या चॅनेलचं अभिनंदन करतो की या महत्त्वाच्या विषयावर तुम्ही आज या ठिकाणी माजी नगराध्यक्ष पवन साळगावकर आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला बोलून या चर्चेला तुम्ही या ठिकाणी चर्चा ठेवली आणि या विषयाला तोंड फोडलं, त्याबद्दल मी तुमचे मनस आभार मानतो. थँक्यू. साळगावकर साहेब, आपण नगराध्यक्ष होतात, कधीतरी ह्या कालावधीमध्ये आचारसंहिता लागली असेल आणि असा आणीबाणीचा कधीतरी प्रसंग आला असेल, त्यावेळेसचे तुमचे अनुभव काय आहेत? कारण ज्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून लोकप्रतिनिधी एका जागेवरती बसलेला असतो त्यावेळेस अनेक लोकांना त्यांना फेस करावं लागते आणि पाण्यासारखा जर प्रश्न असेल तर जास्तीच, कारण तो प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. अशा वेळेस तुम्ही काय केलं होतं किंवा काही एखादी तुमची आठवण आहे का? मुळात ही जी बातमी आता आली आहे म्हणताय तुम्ही, ती पूर्ण सत्य वरती आधारित आहे असं मी मानत नाही. ज्या दिवशी इमर्जन्सी काही विषय असतील, एखाद्या ठिकाणी आग लागली असेल, एखाद्या ठिकाणी अपघात झाला असेल, एखाद्या ठिकाणी पाणी टंचाई असेल, तर तिथं एक क्लॉथ आहे की तिथं ते शिथिलता करून निर्णय घेता येतात. म्हणजे पाणी जर द्यायचं असेल तर कलेक्टर तो निर्णय घेऊ शकतो. म्हणजे हे विषय थांबत नाहीत. परंतु जे रस्ते असतील, किंवा ब्रिजेस असतील किंवा विकासकामं, अन्य विकासकामं असतील, जर त्याची वर्क ऑर्डर पूर्वी झालेली असेल कधी आचारसंहिता लागायच्या अगोदर, तर त्या कामांना बंधनं नाहीत, ती कामं केलीच पाहिजेत. परंतु शासकीय अधिकारी काय करतायत, प्रत्येक ठिकाणी इथं आचारसंहिता आहे, इथं आचारसंहिता आहे, इथं आचारसंहिता हे सांगून त्या आचारसंहितेचा बाऊ केला जातो आणि ते काम करत नाही, थांबून असतात. त्यामुळे विकास कामावरती परिणाम होतो निश्चित. मी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो की आता निवडणूक आयोग म्हटल्यानंतर निवडणूक आयोगाची स्वतंत्र यंत्रणा ह्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्र शासनामध्ये नाही. जी काही यंत्रणा वापरतायत ती सगळी यंत्रणा महाराष्ट्र शासनाची असते, भारत सरकारची असते आणि तीच अधिकारी घेऊन ते काम करतायत आणि हे अधिकारी
त्या कालावधीमध्ये मुजोर होतात आणि प्रत्येक बाबतीमध्ये काही जरी घेऊन गेलं सर्वसामान्य आचारसंहिता करता येत नाही, आचारसंहिता करता नाही आणि त्या विकास कामाला खीळ घालतात. ही त्यातलं सत्य आहे. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार अधिकारी हे जे असतात की ते जास्तीत जास्त बाऊ करतात. आणि सांगा ना, आचारसंहिता मी म्हणतो काय सांगा, स्वतंत्र यंत्रणा ह्या निवडणूक आयोगाची नाही, फक्त निवडणूक आयोग जी भारत सरकारचे अधिकारी काही वापरतात, महाराष्ट्र शासनाचे वापरतात, ह्यांच्याकडे काय फक्त निवडणूक आयोग एकच, त्याच्या खाली मग कलेक्टर बिलेक्टर तेच लोक घेऊन करतात, पण निवडणूक आयोगाची स्वतंत्र यंत्रणा नाही. आज जर तुमच्या कालच्या निवडणुकांमध्ये बघितला तर घराघरामध्ये पैसे वाटले गेले. हे तर सत्य आहे, तुम्हालाही माहिती आहे. घराघराकडे पैसे उघड जाऊन सत्ताधारी वाटत होते. मग निवडणूक आयोगाचे अधिकारी करत काय होते, पोलीस यंत्रणा काय करत होती, हा प्रश्न निर्माण होता. आणि जर सत्ताधारी म्हणत असतील तर आम्ही विकास केला आणि विकास कामावरती आम्ही मतं मागितली, तर पैसे का वाटले, हा विषय त्या ठिकाणी आपला विषय आचारसंहितेच्या शिथिलीकरणाच्या संदर्भातला आहे. पारसेकर साहेब, ज्यावेळेस अशा पद्धतीची जेव्हा आणीबाणीचे प्रसंग येतात, जसं तुम्ही म्हणालात की डिस्क्रिशनरी पॉवर्स असतात काही लोकांना, तसं पाणी टंचाई किंवा काही मान्सून पूर्वीची जी काही कामं आहेत ती करण्यासाठी कुठेतरी थोडासा दिलासा मिळावा म्हणून राज्य सरकारने निवडणूक आयोगाकडे रिक्वेस्टही केलेली होती. मात्र ते रिक्वेस्ट त्यांची मान्य करण्यात आलेली नाही. तशीच जर काही कामं असतील तर निश्चित आमच्याकडे त्या पद्धतीचं निवेदन द्या, आपण त्याला मंजुरी देण्याचा विचार करू, असं देखील आयोगाने सांगितलेलं आहे. परंतु आता ज्यावेळेस, कारण कोकण म्हटलं की पाऊस आणि पाऊस म्हटलं की पावसाची बेगमी, हे एक समीकरण आहे. मग हे जर बघितलं तर भविष्यातली जी काही पुढचे 3 महिने पावसाळी काढायची आहेत त्या पार्श्वभूमीवरती आपल्या कोकणच्या दृष्टिकोनातून महत्वाची जी काही कामं आहेत ती करण्यासाठी ही आचारसंहिता अडसर ठरायला लागलेली आहे. अशा विषयी ज्यावेळेस म्हणजे आपण कायद्याचा देखील अभ्यास केलेला आहे, अशा विषयी जर संविधानिक दृष्ट्या आणि माणसाच्या बेसिक गरजा म्हणजे त्यांची मूलभूत हक्क अशा जर दृष्टिकोनातून जर बघितलं तर हे कितपत योग्य आहे असं वाटतं? गोष्ट अशी आहे की भारतीय निवडणूक आयोग त्यांची कर्तव्य रिस्पॉन्सिबिलिटीज या बाबतीत जेव्हा आपण एक चिंतन करतो, अभ्यास करतो, तेव्हा मी एक ठामपणे सांगेन की जो कोड ऑफ कंडक्ट आहे, आदर्श आचारसंहिता ज्याला म्हणतात, ही आदर्श आचारसंहिता आतापर्यंतच्या सगळ्या म्हणजे जुना काळ सोडून द्या, नेहरू इंदिरा गांधीच्या काळाचा काळ सोडून द्या, पण नंतरचा जो काही काळ होता त्या काळामध्ये ती आदर्श आचारसंहिता खऱ्या अर्थाने मेंटेन करण्याचं काम एकाच निवडणूक आयोगाने केलं, ते म्हणजे स्वर्गीय टी एन शेषन नंतर ही आदर्श आचारसंहिता मुळात बबनराव साहेबांकडे सांगितलं होता. एक विषय महत्वाचा आहे की स्वतःची जबाबदारी झटकणे, त्यांचे इतर काही इंटरेस्ट असतात, त्यामुळे अधिकारी वर्ग त्याचा बागुलबुवा करतो. आता जी बातमी आहे, ही बातमी कशी आहे, ही महाराष्ट्राचा जो निवडणूक आयोग आहे त्यांना ज्या डायरेक्टिव्ह मुख्य निवडणूक आयोगाकडून आल्या दिल्लीतून, त्याच्या अनुषंगाने ते खाली हे सगळं झिरपलेलं आहे. यात जे शासनकर्ते आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी ही सगळी जी परिस्थिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रातली आता असलेली सगळ्यात भीषण पाणी टंचाई, प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतं तापमान, म्हणजे काल परवा तर अमरावती त्याला 47 होतं, दिल्ली 50 होतं कालचं. ते आपल्या देशात बिहारमध्ये तर आता उष्णतेमुळे मेलेल्यांची संख्या 60च्या वर गेलेली आहे. तर हे सगळे विषय आहेत. हे विषय तेवढ्या गांभीर्याने ह्या सगळ्या राज्यकर्ते विरोधकांच्या नांग्यात दाबण्यासाठी आपला वेट वापरतात की नाही. मग इथं जनतेला सुसह्य काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणून या निवडणूक आयोगाकडे त्याने आग्रह धरला पाहिजे की हे नाही, असा विषय आहे. मुळात हा प्रश्नच येत नाही. मुळात आधी निवडणूक मतमोजणी झाली आणि सगळा झाला का तिथं विषय संपतो. त्या अनुषंगाने काय अपेक्षित आहे, एक सजग नागरिक म्हणून मला असं वाटतं की हा जो त्याने विषय केला त्याच्यामध्ये आतले काय विषय मला माहीत नाहीत, पण उद्या काहीतरी जय पराजयाच्या गोष्टी होतील, त्यातून काही गडबड झाली, तो लॉ अँड ऑर्डरचा विषय असतो. त्या लॉ अँड ऑर्डरला तुम्हाला आचारसंहिता लांबवण्याचा विषय नाही. तिथून इतर कलम आहेत, 144 कलम आहे, इथं काही प्रतिबंधात्मक कारवाई आहेत, हे सगळे विषय तुम्हाला लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने करू शकता येतात. त्याला हा उपाय नाही. हे तुम्ही काय केलं की ग्रामीण भाग असू दे, शहरी भाग असू दे, तिथं नाले सफाईची कामं असतात. साळगावकर म्हणत खरं आहे की जर अगोदर ऑर्डर झालेली असेल, सगळ्या त्यांच्या फॉर्मॅलिटीज प्रमाणे टेंडर अलॉटमेंट होऊन सगळं झालेलं असेल, तर ती कामं थांबत नाहीत, ती कामं इन प्रोसेस सुरू राहतात. पण तातडीनं कसं आहे, डिझास्टर मॅनेजमेंट हा विषय आहे, आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापनामध्ये उद्या असा काहीतरी मोठा विषय आला आणि
पटकन काहीतरी एक 50-60 लाखाची खरेदी करायची का असा विषय असेल तर या ठिकाणी तो निर्णय पटकन घेतला पाहिजे. त्याच्यासाठी तुमची सँक्शन अप्रुव्हल बिप्रुव्हल ह्याच्यासाठी थांबता येता कामा नये. म्हणून त्या ज्या काही डिस्क्रिप्शन पॉवर्स आहेत त्या अधिकाऱ्यांनी ते जर संवेदनशील अधिकारी असतील तर ते वापरतात, नाहीतर ते आपल्या ह्याच्यातला चेंडू दुसऱ्या अधिकाऱ्याकडे फेकतात, त्याच्यात वेळ जातो. त्यामुळे जी गरज भागायला पाहिजे त्या तात्विक क्षणाला महत्व असतं, त्यावेळी तो विषय होत नाही. ही मोठी अडचण याच्यातली आहे, ही मोठी अडचण आहे. बरोबर. त्यामुळे आता आचारसंहितेचं पालन म्हणताय तुम्ही, तर आचारसंहितेचं पालन असं आहे की आचारसंहितेमध्ये जे संपूर्ण तुम्ही सगळी आर्टिकल्स वाचली तर त्यात कसं आहे की या सगळ्या काळात म्हणजे मला वाटतं 16 मार्चला निवडणूक जाहीर झालेली आहे. हो. आणि 16 मार्च ते आता साधारण 4 जून इतका पिरियड आपण पकडू, 5 जून पकडू, हा 84 दिवसाचा सलग कालावधी आहे. आणि या 6 टप्प्याची निवडणूक पार पडली. 84 दिवसाच्या या सगळ्या कालावधीमध्ये जवळजवळ 3-3.5 महिने आणि पुढच्या म्हणजे 4 महिने आचारसंहिता या गोंडस नावाखाली जर सगळी ही प्रशासन वेठीस धरलं गेलं तर काय त्याचे परिणाम होणार याचं साधारण या ज्या राजकारण्यांकडे ज्या सत्ताधाऱ्यांकडे हे किंवा प्रशासनाकडे जी संवेदनशीलता आहे त्याने विचार करण्याची गरज आहे. आदर्श आचारसंहिता कधी असते? आता समजा साळगावकर एका पक्षाचे आहेत, मी एका पक्षाचा आहे, तर साळगावकरांनी आपल्या त्या सगळ्या निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करायला पाहिजेत की कुठच्या समाजाबद्दल अपशब्द काढता कामा नये, धार्मिक तेढ वाढवता कामा नये, सामाजिक सौहार्दतेला बाधा होईल असं वक्तव्य करता कामा नये, असं सगळं आहे. पण आत्ता ज्या देशामध्ये जी गेल्या साधारण 70-75 दिवसात जो काय विषय चालला तर निवडणूक आयोगाने या गोष्टीकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही. सांगायचा मुद्दा हा की जी आदर्श आचारसंहिता जी TN शेषनने मेंटेन केली होती त्याच्यातली आताच्या भारताच्या निवडणूक आयोगाने 5% पण त्याकडे लक्ष केलं नाही. प्रश्न कसा असतो बघा, सत्ताधारी पक्षातल्या एखाद्या नेत्याने आचारसंहितेचा भंग केला की विरोधी पक्षातला माणूस सत्ताधारी पक्षाची तक्रार देतो, त्या संदर्भात मग विरोधी पक्षाच्या नेत्याने केला की सत्ताधारी पक्षाला येतो. त्याच्यावर आत्ताचे निवडणूक आयोग फक्त त्याच्यावर दोघांचं समाधान करणे, तुम्हाला एक नोटीस इश्यू करायची, अमुकाला एक नोटीस इश्यू करायची, त्याच्यावर काही कारवाई होत नाहीत. आचारसंहिता आदर्श आचारसंहिता कशी असते तुम्हाला अनुभवलं असेल. मुंबईमध्ये जो रमेश प्रभूंचा विलेपार्ले मतदारसंघ होता त्या मतदारसंघाच्या अनुषंगाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना 6 वर्ष मतदानापासून वंचित ठेवलं होतं. ती आचारसंहिता मेंटेन का फक्त हिंदुत्वाचा प्रचार केला त्यांनी या विषयावर. त्याच्यावर मला वाटतं त्या रमेश प्रभूंची उमेदवारी की काहीतरी ती पण बहुतेक रद्द झाली. म्हणजे हा इतिहास आहे. पण गेल्या 70-72 दिवसामध्ये या देशात या आदर्श आचारसंहितेचं जरा सुद्धा पालन झालेलं नाही. ती पूर्ण धाब्यावर बसवली गेली आणि तिचं आता आपले जे राजीव कुमार आहेत मला वाटतं निवडणूक आयुक्त देशाचे, याने ती जबाबदारी अजिबात प्रॉपरली पार पाडलेली नाही. मग ती जबाबदारी त्या बाबतीत जर तुम्ही पार पाडत नसाल, कारण ती एवढी कडक आचारसंहिता का केली की ही लोकशाही पद्धतीनं ही सगळी निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित पार पडावी, तिथं कोणत्याही प्रकारचे काही विघ्न होऊ नयेत, काही 2 नंबरचे विषय त्या ठिकाणी होऊ नये. आता 2 नंबरचे का सगळ्याच नंबरचे तिथं जर त्याने सांगितलं की उघडपणे पैसे वाटले, आता त्याचे व्हिडिओ पण निवडणूक आयोगाकडे काही लोकांनी पाठवली, त्याच्यावरही मला वाटत नाही काय कारवाई वगैरे नाही. तर जिथं जी आचारसंहिता ज्या विषयासाठी काटेकोर केलेली आहे त्या विषयाकडे लक्ष द्यायचं नाही. आणि जी आचारसंहिता या ठिकाणी तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या विकासाच्या कामाशी निगडीत आहेत, सर्वसामान्य लोकांच्या दैनंदिन कामाशी निगडीत आहेत, त्या ठिकाणी ती कडकपणे राबवायची. हा विषय अतिशय चुकीचा आहे आणि या प्रकाराचा एक सजग नागरिक आणि एक मतदार म्हणून सुद्धा मी निषेध करतो. नक्कीच. साळगावकर साहेब, तुम्ही लोकप्रतिनिधी राहिलेले आहात आणि अशा वेळेस जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, म्हणजे आपत्कालीन परिस्थिती नाहीये परंतु ज्यावेळेस असा आचारसंहितेचा प्रश्न येतो किंवा आता उपस्थित झालेला आहे, अशा वेळेस जसं पार्सेकर साहेबांनी सांगितलं की सत्ताधारी आणि विरोधक यांना एक नोटीस द्यायची, दोघांनाही नोटीस द्यायची आणि तिथपर्यंत शांत बसायचं. परंतु लोकांशी संबंधित, लोकांच्या जिव्हाळ्याचे, लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित जेव्हा असे विषय निर्माण होतात त्यावेळेस एक लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत हे एकत्र येऊन लोकांसाठी काम का करू शकत नाहीत? मुळात तुम्ही जो प्रश्न केला म्हणजे इमर्जन्सी ज्या ठिकाणी तात्काळ मदत पोचवायची आवश्यकता आहे त्या ठिकाणी आचारसंहितेचा हे बाळू करतायत, परंतु ते आपण पोचू शकतो.
ते काम करू शकतो आणि तो क्लॉथ आचारसंहितेच्या ह्याच्यामध्ये नमूद आहे. परंतु मी सांगतो की हे अधिकारी त्याचा बाळू करतात आणि काहीही करण्यापासून वंचित ठेवतात. हा सगळा अधिकाऱ्यांचा खेळ आहे. आता बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये आचारसंहितेचे किती गुन्हे दाखल झाले मला सांगा ना. सगळे इतके निवडणुकी आम्ही बऱ्याच निवडणुकी बघितल्या, प्रत्येक निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आचारसंहितेचे गुन्हे दाखल झालेत. परंतु एकमेव निवडणूक लोकसभेची असे असेल की सगळ्यात कमी गुन्हे आचारसंहितेचे ह्या संपूर्ण भारत देशामध्ये झालेले, कारवाई पण नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही. यंदा सांगा ना कुठच्या गाडीमध्ये किती पैसे पकडलेले अशा बातम्या आलेल्या नाहीत. परंतु पैसे सगळीकडे पोचलेत, परंतु पकडले गेले कारण विरोधकांकडे पैसेच नाही होते. कारण त्यांचे पैसे जे ज्या ठिकाणी होते ते सगळे सीज केले, बंद करून टाकले आणि फक्त सत्ताधारीकडे होते. आता हा भारताची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चाललेली आहे. इथं हुकुमशाही दिसते आणि आचारसंहिताच्या नावाखाली हुकुमशाहीच राबवली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि थांबायचं असेल तर एक तर सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ह्याच्यावरती कोणीतरी रीट दाखल करावा लागेल. आणि त्या जो रीट दाखल झाल्यानंतर आता न्यायालयावरती मी काय बोलणार नाही, परंतु कायदे बनवणारी संस्था म्हणजे लोकसभा, बरोबर, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे महाराष्ट्र शासन, तिथे कायदे बनवले जातात. आता कायदे बनले जातात, कायद्यांची अंमलबजावणी कोर्टामध्ये होते, पोलीस करतायत, निर्णय कोर्ट देतं. परंतु ह्याच्यामध्ये जमलिंग असं होतं आहे, ह्याच्यामध्ये श्रेष्ठ कोण, कायदे बनवणारी संस्था श्रेष्ठ की कायदेची अंमलबजावणी श्रेष्ठ, हा प्रश्न निर्माण होतो. ह्या भारत देशामध्ये जे आज काय चाललं आहे ना ते त्याला असं म्हणता येईल की लोकशाही कुठेतरी संपत चाललेली आहे. आणि आचारसंहितेचा भाऊ त्याचमुळे मोठ्या प्रमाणात होत चालला आहे की टी.एन. शेषनची मी आभार मानेन. परंतु आता काय झालं आहे की जे सत्ताधारी आहेत त्यांना आचारसंहिता शिथिल, आणि परंतु विरोधक असतील त्यांना आचारसंहितेचा बाऊ करून तिथं रोखलं जातंय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार सोयीनुसार आचारसंहितेचा वापर केला जातोय किंवा त्याचा अवलंब केला जातोय. पासेकर साहेब, ज्या पद्धतीने म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की गेल्या काही वर्षात जर बघितलं तर सत्ताधारी जे आहेत किंवा जे कोणी आहेत नेते पुढारी, हे स्वतःची सद्दी कशी टिकेल याच्यावरती जास्ती त्यांचं लक्ष केंद्रित आहे, ना की लोकांच्या प्रश्नांकडे त्यांचं लक्ष आहे. परंतु एकूणच सगळी ही जर परिस्थिती बघितली तर म्हणजे भारतातील लोकशाही म्हणजे ज्याचा उल्लेख साळगावकर साहेब नेहमी वारंवार करतायत, भारतीय लोकशाही ही जगातली सर्वश्रेष्ठ लोकशाही आहे म्हणून मानलं जाते. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं आपण कुठे जातोय किंवा मुळात आधी आपला जो आचारसंहितेचा आणि विकास कामं ही जी आहेत, लोकांशी संबंधित, लोकांसाठी केलेले कायदे, लोकांच्या प्रश्नांसाठी केलेले कायदे आणि त्याचा अंमलबजावणी करणारा एक वर्ग, ह्याच्यातली जी काही दरी आहे ती वाढत चालली आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये त्याचा परिणाम दिसू लागेल असं वाटते का? महत्वाची गोष्ट अशी आहे की बघा, लोकांचे ज्यावेळी प्रश्न समोर येतात दैनंदिन जीवनातले, मग बेरोजगारीचा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न हा गुन्हेगाराशी निगडीत आहे. म्हणजे जेव्हा दोन हातांना काम मिळत नाही आणि पोटात जेव्हा आग पडते त्यावेळी तो युवक चुकीच्या मार्गाकडे जातो. त्याच्यामुळे अशी बेकारी आहे, महागाईचा विषय आहे, हे असे जे सगळे विषय आहे, आरोग्याशी निगडीत विषय आहे, शैक्षणिक विषय आहेत, सगळेच विषय आहेत. हे जे असे विषय आहेत, हे विषय कधीही हे सध्या जे राजकारणी मंडळी आहेत ती टिकू देत नाहीत. आत्ता बघा, ह्या गेल्या 8 दिवसामध्ये एक नवीन विषय सुरू झालेला आहे, मनुस्मृती. म्हणजे ज्यावेळी एखादा राज्यातला असेल, देशातला युवक एक प्रश्न घेऊन पुढे येतो त्यावेळी त्या सत्ताधाऱ्या म्हणा, त्या राजकीय मंडळीला जाणीव होते की हा विषय आता बाजूला केला पाहिजे, तर दुसरी कुठची तरी टूम काढली पाहिजे. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाचा, ते सत्ताधारी असो कुणी असो, लोकांच्या दैनंदिन प्रश्नाकडे त्यांना बघायला वेळ नाहीये. मला एक सांगा, शिक्षक पदवीधर मतदार, आता शिक्षकांचे पगार काय तो, पण तुम्हाला सांगतो मागच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघामध्ये 5-5 हजाराची पाकिटं वाटली गेली आणि त्या शिक्षकांनी घेतली. मी जबाबदारीने बोलतो, पार्ट्या बिट्या सोडल्या तो भाग वेगळाच आहे.
बेसिक शिक्षकांचा म्हणजे एकूण 4 शिक्षकांचे प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधान परिषदेत जातात. मूळ प्रश्न असा आहे की जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी तिथं मांडावेत. ते प्रश्न मांडण्यासाठी ते गेले नसतात. आता जो कोकण पदवीधर संघाची निवडणूक लागलेली आहे, आता ती कोकण पदवीधर संघाची निवडणूक एका लोकप्रतिनिधीसाठी आहे, ज्याला ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधूर असे 4 जिल्हे आलेत. आता त्या एका विषयासाठी तुम्हाला संपूर्ण कोकणात आचारसंहिता आणण्याची गरज नाही ना. तो जो मतदार वर्ग आहे, जो घटक आहे पदवीधर, जो नोंदणीकृत आहे, पदवीधर खूप असतील पण जो मतदार म्हणून नोंदणी केला तोच, तर त्यांच्या लाभाचे जे काही विषय असतील त्याला प्रतिबंध आला त्या काळात ड्युरिंग द पिरियड ऑफ इलेक्शन. बाकीच्यांना तो विषय करायची गरज नाही. आणि जर हे सगळं तुम्ही प्रत्येक आलेला 365 दिवसापैकी प्रत्येक दिवस जर तुम्ही सगळे राज्यकर्ते आणि सगळे राजकारणी इलेक्शन मोडवर जाणार असाल तर तुम्ही कधीतरी या देशातल्या या राज्यातल्या युवकांचा जो कामासाठी धडपडतोय, ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी काहीतरी स्पेसिफिक धोरण ठेवून काम करायला पाहिजे. शिक्षणाच्या समस्या आहेत, आरोग्याचे तर भयानक प्रॉब्लेम आहेत, भीषण तुम्ही बघा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगदी शेवटच्या क्षणाला जो सदन आहे, ज्याची आर्थिक कोद आहे, तो एकतर केलेला जातो, जे गोव्यात जातो, कोल्हापूरला जातो आणि आपला जीव वाचवतो. सामान्य माणसाला या ठिकाणी स्वतःचा जीव गमावण्यापलीकडे काही नाही. आता इथं स्पष्टपणे बोलतो, इथं आपले शिक्षण मंत्री आहेत, या मतदारसंघाचं 15 वर्ष ते संचालन करतायत. त्या 15 वर्षापैकी माझ्या माहितीप्रमाणे ते 8 वर्ष आता सलग 7.5 ते 8 वर्ष मिनिस्टर आहेत. त्यांचं जिथं कार्यालय आहे, लोकांच्या लोकसंग्रह त्यांच्याकडे जो येतो कामासाठी, त्याच्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही परिस्थिती बघा. डॉक्टरांची वानवा, औषधांची वानवा, त्या ठिकाणी हायजेनिक हा प्रकार अजिबात नाही आहे. ज्या वॉशरूम बिशरूम चांगल्या, शेवटी कसं असतं स्वच्छता ही आरोग्याशी निगडीत असते, तिथं कधी कधी पाणी पण नसतं. आणि हा किती वर्ष चाललेला प्रकार. आणि हा आरोग्याचा हा प्रश्न इथंच नाही, प्रत्येक ठिकाणी हा विषय सुरू असताना, म्हणजे परवा तरी बातमी झाली की ते कोणतरी स्पेशालिस्ट नसताना एका महिलेला जीव गमवावा लागला. हे मीडिया देतो तो भाग वेगळा, पण असे सुद्धा अनेक जीव जात आहेत या सगळ्या विषयामध्ये. पण त्या आरोग्य यंत्रणेकडे सुद्धा लक्ष द्यायला कुणाला वेळ नाहीये. जवळजवळ गेली 6 ते 7 वर्ष आम्ही सगळेच या जिल्ह्यातले जे आरोग्याच्या विषयासाठी धडपडतात ते मल्टी स्पेशालिटी हे ऐकून आम्हाला कंटाळा आलेला आहे. सांगायचा मुद्दा की तुम्ही म्हणताय खरं आहे की या सगळ्या लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत आणि या मूलभूत गरजा तुम्ही त्याच्यामध्ये काही उपकार करत नाहीत. आम्ही टॅक्स भरतोय, जे टॅक्स पेअर आहोत आम्ही, आणि टॅक्सच्या बदल्यात तुम्ही आम्हाला त्या सुविधा द्यायच्या आहेत. परंतु दुर्दैवाने आमचा सगळा कोट्यावधी रुपये, अब्जावधी रुपये टॅक्सचा पैसा हा सगळा लोक त्या विषयासाठी खर्च होतोय. आता मला सांगा, आचारसंहिता विषयाशी निगडीत विषय आहे की या ठिकाणी काही ऑब्झर्वर येतात प्रत्येक लोकसभा मतदारसंघात आणि त्या ऑब्झर्वरांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. एक कमिटी अशी आहे की ती खर्चाचा तपशील व्हेरीफाय करते. आता खर्चाचा तपशील व्हेरीफाय करते, यांना जी लिमिट दिलेली आहे ही लिमिट यांच्या एका दुसऱ्या सभेतच विषय मोकळा होतो. मग हे कुठं बघितलं जातं? नाही बघितलं जात, हे बघितलं जात नाही. शेकडो हजारो गाड्या लावून ग्रामीण भागातून जेव्हा सभेसाठी माणसं आणतात तो खर्च किती आहे, तो उमेदवाराच्या नावावर लागला पाहिजे की नको, हे सुद्धा बघण्याची यंत्रणा नाही. ते अधिकारी येतात मस्तपैकी, त्यांचा जो काय दैनिक भत्ता आहे तो दैनिक भत्ता घेतात. ज्या कामासाठी पाठवले त्या कामाकडे त्यांचं लक्ष नसतं, त्याची कारणं वेगळी असतात आणि हे सगळं अक्षरशः डोळे बंद करून असतात आणि हे आचारसंहितेची कुठच्याही क्लॉजप्रमाणे नियमप्रमाणे काम करत नाहीत. निश्चितच बरोबर आहे तुमचं की सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन गरजा किंवा त्याचे जे काही भविष्यातले प्रश्न आहेत ते त्याला अधीन राहून जर आचारसंहितेला थोडंसं कुठेतरी जर शिथिलता दिली तर निश्चितच त्यांचं जीवनमान थोडंसं सुकर होण्यासाठी त्याची मदत होईल. जाता जाता दोघांनाही एक शेवटचा प्रश्न मला विचारावासा वाटतो की हे वर्ष जे आहे 2024 हे वर्ष हे मतदानाचंच वर्ष आहे, हे इलेक्शनचंच वर्ष आहे. आता लोकसभा झाली, काही महिन्यांनी विधानसभा लागेल, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, नगर परिषद आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे मुंबईतल्या म्हणजे तिथल्या. तर या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर वर्षभर हे जर आचारसंहितांचं असं जर रोटेशनचं सुरू राहिलं तर सर्वसामान्य माणसाने करायचं तरी काय? याला कुठेतरी थोडंसं काहीतरी वेगळं एक बंधन असायला पाहिजे का, किंवा मग इलेक्शन एकत्रित घेऊ देत किंवा काय? कारण कालावधी संपेपर्यंत हे करता येणार नाही. हे जरी खरं असलं तरी बऱ्याच वेळेस दोन्ही म्हणजे लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन्स एकत्र घेतलेल्या आहेत, सुविधेसाठी घेतलेल्या आहेत, जास्ती
अपव्यय होऊ नये म्हणून घेतलेल्या आहेत. काय वाटते साळगावकर साहेब, तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक बघा की मोदी सरकार आल्यानंतर त्याच्या अगोदरच्या काळामध्ये देशामध्ये सगळ्या निवडणुका 2 ते 3 टप्प्यामध्ये व्हायच्या. आता 7 टप्पे वाढले. याचा अर्थ आचारसंहितेचा कालावधी वाढत गेला. ही देशाची निवडणूक झाली. त्यासाठी आता नवीन आदर्श आचारसंहिता बनवणे आवश्यक आहे. जर ती नवीन आदर्श आचारसंहिता बनवली गेली, त्याचा कालावधी कमी केला गेला तर बरेचसे विषय याच्यामध्ये सुटू शकतात. परंतु काय झालंय की अधिकाऱ्यांना हे फार मोठं खायचं कुरण मिळालेलं आहे. त्याचं कारण असं की आचारसंहितेमध्ये जो खर्च केला त्यात अनलिमिटेड खर्च असतो आणि त्याला कुठे ऑडिट नाही. आता कालचंच EVM मशीनसाठी इथं जो त्यांनी मंडप घातला होता, कमीत कमी 25 लाख रुपयापेक्षा जास्त त्याचा खर्च दाखवणार. जर ते माहितीच्या अधिकारात कोणाला मिळत असेल तर माहितीच्या अधिकारात काढा. प्रचंड पैसे दाखवले जातात. जे आता गाड्या त्यांनी काही तिथं ठेवल्या होत्या, त्या 5-5 दिवस गाड्या तिथं उभ्याच होत्या. मी बघितल्या, कारण माझं घर तिथंच आहे, बाजूलाच मैदान आहे. तिथून जाताना मी चालत जाताना मी बघायचं तर त्याचे 37-38 रुपये किलोमीटरने त्या गाड्या घेतलेल्या आहेत. ज्या आपण 14 रुपये 15 रुपये, तर ते 38 रुपये किलोमीटरने गाड्या घेतलेल्या आहेत. परंतु त्याला कुठेही बंधन नसल्यामुळे, त्याची माहिती मिळू शकल्यामुळे प्रचंड खर्च होतोय. परंतु त्याची सगळी माहिती जर कोणी काढली तर त्यातला भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसून येईल. आणि त्यासाठी आदर्श नवीन आचारसंहिता बनवणे आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. आणि सध्याचे जे मुद्दे, लोकांच्या गरजेचे मुद्दे आहेत, लोकांच्या जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत, लोकांच्या पुढे जाण्यासाठीचे जे काही मुद्दे आहेत, मान्सून पूर्व कालावधीतले मुद्दे आहेत, याच्यावरती कुठेतरी थोडासा तोडगा निघावा, याच्यासाठी ही आचारसंहिता थोडीशी शिथिल व्हायला पाहिजे की नाही. आणि त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने जे काही जाहीर केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने जर बघितलं तर निश्चितपणे आपण दोघांनी एका मुद्द्यावरती एकमत दाखवलेलं आहे की कुठेतरी या आचारसंहितेच्या याच्यामध्ये थोडासा बदल होण्याची आवश्यकता आहे. आणि ज्यावेळेस असे लोकांच्या संदर्भातले मुद्दे येतात तेव्हा निश्चितच आयोगाने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि ते बरोबर सुद्धा आहे. एकूणच आजच्या या विशेष चर्चासत्रामध्ये आपण चर्चा केली आचारसंहिता लांबली, विकास कामांचं काय, आणि ते देखील खरं आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये मान्सून पाऊस येऊ घातलेला आहे आणि त्याच्या संदर्भातली जी काही कामं आहेत, मान्सून पूर्व कालावधीतली कामं आहेत, पाणी टंचाईचे विषय आहेत, लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, ते जर पुढे न्यायचे असतील तर निश्चितच काही पॉलिसी डिसिजन हे घ्यावे लागतात. आणि ते जर पॉलिसी डिसिजन जर घ्यायचे असतील तर आचारसंहितेची त्याला जर बाधा येऊ द्यायची नसेल तर कुठेतरी ही आचारसंहिता 4 जूनला मतमोजणी झाल्यानंतर शिथिल होण्याची गरज आहे. शिक्षक, पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जरी असली तरी ती, जसं पार्सेकर साहेबांनी सांगितलं की ती एका ठराविक गटापुरती मर्यादित असते. त्याचा विषय हा सर्वसामान्य लोकांच्या निगडीत अशा विषयांमध्ये न आणता जर ही कामं झाली तर निश्चितच त्यांचं, आपल्या कोकणातल्या लोकांचं जीवनमान पुढचं जे आहे, पावसाळी जीवनमान आहे, ते निश्चितच सुकर होण्यासाठी कुठेतरी मदत होईल. 2024 हे जसे इलेक्शनचं वर्ष आहे, या वर्षभरामध्ये अनेक आचारसंहिता लागतील, पण या आचारसंहितांच्या कालावधीमध्ये आणि आचारसंहिता शिथिल झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये या सर्वसामान्य माणसांचं जीवन जे आहे की जे आज प्रत्येक गोष्टीमध्ये धडपडून आपलं जीवनमान पुढे नेण्यासाठीचा जो प्रयत्न करतायत त्यांना हात देणं हे निश्चितच लोकप्रतिनिधींचं काम आहे, निश्चितच आयोगाचं काम आहे आणि आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं देखील काम आहे. या सगळ्या गोष्टींवरती जर भविष्यामध्ये जर काही ह्याच्यामध्ये बदल झाला तर निश्चितच त्याची सुरुवात तुम्ही दोघांनी केली आहे असं म्हणायला एक चांगली आम्हाला संधी मिळेल. त्यामुळे असेच तुमच्याकडून पुन्हा एकदा भविष्यात आम्ही अशाच एका विषयावरती आम्ही तुमच्याकडून निश्चितच विचारांचं आदान प्रदान करू. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती फार चांगली अशी माहिती दिली, त्याबद्दल आमच्या कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद.